नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गूळ आणि तिळाचा पराठा बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा, हा बिन केमिकल गूळ घेतलेला आहे 4 चमचे आणि बिन पॉलिशचे तीळ 3 चमचे घेतलेले आहेत। 2 हिरव्या विलायच्या मी कुटून घेतलेल्या आहेत। आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे। तुम्हाला जर अशी गुळाची पावडर जरी नाही भेटली ना, अख्खा गूळ भेटला तरी तुम्ही खिसून घ्या, पण बारीक खिसून घ्या। असं चुरून चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून घेतलेलं आहे बघा चांगलं। तर ही जी आहे ना पराठा, आपण थंडीच्या दिवसात खाल्ल्याला चांगला असतो आणि जरूर खावावा। तर ह्याच्यामध्ये आपल्याला ना 1 चमचे तूप टाकायचं आहे आणि हे तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं। ह्याच्यामध्ये तूप मिक्स केल्यानंतर बघा असं होतं, ओलसरपणा येतो जरा त्याला आणि चवीला एकदम छान लागतं। मी पराठ्यासाठी बघा पीठ मळून ठेवलं होतं। हे गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप टाकून आपण जसं चपातीला मळतो ना अशा टाईपमध्ये मळून अर्धा तास झाकून ठेवलेलं होतं। आता बनवाय घेऊया आपण। छोटासा गोळा घेऊया पराठ्यासाठी। आपण जास्त मोठे करायचे नाहीत, छोटे छोटे करायचे। हे 2 ते 3 दिवस राहतात बघा। असे बारीक घ्यायचे आणि छोटे लाटायचे। तर थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आणि जास्त मोठे लाटायचे नाहीयेत, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे त्याचं। तर अशा पद्धतीमध्ये लाटून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये चमच्याने ना आपण ह्याला दोन चमचे भरायचं। आता हे जे सुट्ट आहे ना एकदम मोकळं ती बरोबर लाटताना आपलं पसरलं जातं। तर बघा हे असं करून हे बघा असं करून आपण तोंड चांगलं बंद करायचं आणि असं दाबून घ्यायचं बघा। थोडं हाताने चांगलं दाबून घ्यायचं म्हणजे सगळ्या साईडला पसरतं आतलं सारण। आता थोडंसं पीठ टाकून उलटी बाजू करायची, बंद केलेली बाजू खाली करायची आणि हलक्या हाताने बघा लाटायचे। जास्त असं जोर देऊन लाटायचं नाहीये। दोन्ही साईडनं आपण थोडं लाटून घेऊया। तर बघा एवढंच लाटायचे आपल्याला, जास्त लाटायचं नाही। तर बघा दोन्ही साईडून मी लाटून घेतलेले। अशा पद्धतीनं मी बाकीचे करून घेते। अशा पद्धतीने बघा मी 4 लाटून घेतलेले, तेवढ्यामध्ये 4 झालेले आहेत। तिथं तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं बघा तूप टाकून घ्यायचं। सगळ्या साईडनं असं पसरून घ्यायचं आणि एकदम बारीक गॅसवर, फास्ट गॅस करायचा नाहीये। आणि त्याच्यावर आपल्याला हे बारीक गॅसवर बघा चांगलं भाजून घ्यायचे। हा आपला 2 ते 3 दिवस राहतो आणि एकदम प्रवासाला वगैरे नेलं तरी चांगलं आहे आणि थंडीच्या दिवसात खायला चांगला आहे हा। तर तुम्ही हे एकदा करून बघा। ही रेसिपी आवडली की प्लीज लाईक करा आणि कमेंट करा। कमेंट केल्याशिवाय मला कळणारच नाही की कशी रेसिपी झालेली आहे ती। एका साईडून बघा चांगला भाजलेला आहे एकदम बारीक गॅसवर। आता दुसऱ्या साईडला करून घेऊया बघा, किती मस्त कलर आलेला आहे। थोडंसं तूप टाकायचं। तुपाच्या जागी जरी तुम्ही तेल वापरलं तरी पण चालेल, पण चांगलं एकदम क्रिस्पी करून घ्यायचा। 1 नंबर चव लागते बघा ह्याची। बघा दुसऱ्या साईडनं पण चांगला भाजलेला आहे, तुम्हाला दाखवते बघा किती मस्त कलर आलेला आहे। आणि एकदम बारीक गॅसवर जर भाजला ना तर एकदम छान अशी चव येते आणि एकदम बघा असा भाजून घ्यायचा। तर बघा ह्या दोन्ही साईडनं आपला मस्त भाजलेला आहे। जर तुम्हाला असं जरा जाड नको असेल तर थोडासा पातळ केला तरी चालेल, पण ह्याच्यामध्ये जे आपण टाकलेलं असतं ना ते खाताना एवढं छान लागतं आणि आतपर्यंत भाजतं। त्यासाठी बारीक गॅसवर कधी पण भाजायचं। तर बघा अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे बघा। दोन्ही साईडून एकदम मस्त असे टमटमीत बघा फुललेले आहे इथे बघा, किती छान दिसायला बी दिसतात आणि खायला ह्याच्यापेक्षा चवीला 1 नंबर लागणार। तर अशा पद्धतीने मी करून घेते। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।